त्याचप्रमाणे उत्तन संघ देखील एक नव्या जोशानं उतरलेला आहे मैदानात. नाणेफेक हरून प्रथम क्षेत्ररक्षण करताना तर नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना संघ असणार आहे अष्टविनायक नाईगाव. तर बघा एक दोन टेनिस विश्वातील एक अतिशय चांगले संघ, एक वसई पट्ट्यातील संघ असेल तर एक मीरा भाईंदर पट्ट्यातील संघ असेल. 5 षटकांचा सामना असेल. 5 षटकांमध्ये कितपत मजल मारतोय ते दोन्ही संघ ते बघणं महत्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे दोन्ही संघांना एक विनंती आहे की आपले 5 षटकं 25 मिनिटात पूर्ण झाली पाहिजेत. लक्षात घ्या, नाही तर तुम्हाला पेनल्टीना सामोरे जावं लागेल. एक शिस्तबद्ध स्पर्धा म्हणून देखील या स्पर्धेकडे बघण्यात आलेला आहे. तर आपण देखील प्रत्येक नियमाचं पालन करणं देखील बंधनकारक असेल. लक्षात घ्या, संघ कोणताही असो पण आपण नियमावलींचं पालन करणं हे देखील महत्वाचं आहे. एक अतिशय चांगला शिस्तबद्ध संघ त्याचप्रमाणे शिस्तबद्ध खेळाडू असणं देखील महत्वाचं असतं. लक्षात घ्या. तर मी विनंती करतो उत्तन संघाला की जास्त वेळ न घेता आपण क्षेत्ररक्षणाची व्यवस्था करायची आहे, कारण की पंच देखील मैदानाचा ताबा घेतलेला आहे. दोन्ही खेळाडू देखील मैदानाचा ताबा घेतलेला आहे. तर उत्तन संघाकडे बघितलं तर सॅव्ही आहे, वेलरिन आहे, ग्लेन आहे, नवीन आहे, बोनी, विनीत, गॉडसन, एस्टर, सुनील, राकेश, गेव्हिन, कॅश्मीरो, सॅमसन, रोशन आणि जॉन्सन असे हे 15 खेळाडू आहेत. त्यामधल्या कोणत्या 11 खेळाडूंना संधी देण्यात आलेली आहे ते बघणं देखील महत्त्वाचं ठरेल. तर त्याचप्रमाणे अष्टविनायक नायगाव संघाकडे बघण्यात आलं तर निकेश, रितेश, प्रशांत, अक्षय, नवनाथ, विकी, योगेश, मिलिंद, तेजस, सतीश, निलेश, नचिकेत आणि राहुल असे हे खेळाडू आहेत. दोन्ही संघ तुल्यबल संघ आहेत. वसई पट्ट्यातील एक संघ अष्टविनायक नायगाव, तर त्याचप्रमाणे मीरा भाईंदर पट्ट्यातील उत्तन संघ. दोन्ही संघांनी मागच्या 3 ते 4 वर्षात टेनिस क्रिकेटचा हंगाम अक्षरशः गाजवलेला आहे. तर हे दोन्ही संघ कशा प्रकारे आपल्या प्रतिष्ठेसाठी लढाई करतात, सुवर्ण महोत्सवी चषकासाठी लढाई करतात ते बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे दोन्ही पंच मैदानाचे डिक्लेरेशन झोन किंवा नियमावली समजावताना दोन्ही खेळाडूंना अष्टविनायक नायगाव संघाकडून योगेश आणि सतीश अशी आघाडीची दोन्ही मैदानात उतरलेली आहे. 5 षटकांचा सामना आहे. 4 गोलंदाजांचा वापर तुम्हाला करावा लागणार आहे. काय व्यूहरचना आहे क्षेत्ररक्षणाची, त्याचप्रमाणे कशा प्रकारे क्षेत्ररक्षण सजवेल, कशा प्रकारे गोलंदाजी करणार, कशा प्रकारे फलंदाजी करणार, कोणता संघ सामना जिंकणार असे असंख्य प्रश्न हे प्रेक्षकांच्या मनात असणार आहे. उत्तर फक्त एकदाच मिळेल, ते म्हणजे सामन्याच्या शेवटी. त्याचप्रमाणे मी विनंती करतोय की जेम्स बॉन्ड राई संघाचे माजी खेळाडू लक्ष्मण म्हात्रे यांनी देखील आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आम्ही हार्दिक मनपूर्वक स्वागत करतोय. राई जेम्स बॉन्ड क्रिकेट क्लब यांच्या मार्फत सुवर्ण महोत्सवी चषक दिवस रात्र क्रिकेट स्पर्धा थेट प्रक्षेपण YouTube लाईव्ह चालू आहे. तर या सामन्यासाठी पंच असणार आहेत ते अरुण आंबोकर आणि अजित म्हात्रे, हे दोन्ही MCA मान्यता पंच या सामन्यासाठी आहेत. तर नंबर 1 चा गोलंदाज असणार आहे, नंबर 1 चा गोलंदाज उत्तन संघाकडून व्हॅलेरिन असेल. तर त्याला सामोरील फलंदाज असेल तो म्हणजे योगेश. कशा प्रकारे फलंदाजी करतोय व्हॅलेरिन, कशा प्रकारे गोलंदाजी करतोय, एक उंच गोरा हाय आर्म ऍक्शन असणारा हा गोलंदाज. बघूया कशा प्रकारे फलंदाजी करतोय योगेश हा पंचांकडून गाळ घेताना. तर आपण क्षेत्ररक्षण बघितलं तर ऑफ साइडला 4 क्षेत्ररक्षक, तर ऑन साइडला
5 क्षेत्ररक्षक. तर अंपायरचा अधिकृत इशारा येतोय, पंच अरुण आंबेकर यांचा अधिकृत इशारा येतोय. वेलरेंट टू योगेश. बघूया पहिला चेंडू दुसऱ्या दिवसातील. यावेळेला मात्र एक अतिशय चांगला चेंडू तितक्याच चांगल्या पद्धतीने खेळून काढून डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू जातोय. पंचांचा इशारा येतोय 2 धावांचा. या 2 धावसंख्येने अष्टविनायक नायगाव संघाचा श्री गणेशा होतोय आणि 2 धावसंख्येवर जाऊन पोहोचतोय. हेच संकेता जर योगेश बद्दल म्हणायचं झालं तर तू काय म्हणशील ह्या खेळाडूबद्दल? चांगला प्रश्न विचारलास योगेश. माझ्या दृष्टीने योगेश एक आहे सगळ्यात बिझी खेळाडू. धावा कशाही पद्धतीने आल्या पाहिजेत, मात्र त्या आल्या पाहिजेत या गोष्टीला जास्त त्याचं महत्व असतं आणि त्याचा होरा जर बघितला तर 100% नसतो, तो 100हून जास्त टक्क्यांचा असतो की प्रत्येक चेंडूवर धावा आल्या पाहिजेत यासाठी तो नेहमीच प्रयत्नशील असतो. एक जबरदस्त बिझी क्रिकेटपटू आहे. बॅक टू राऊत. यस, निश्चितच एक बिझी क्रिकेटपटू असणं देखील खूप महत्वाचं आहे, कारण की त्याचा एक फायदा असतो की तो स्ट्राईक नेहमी रोटेट करत असतो आणि योगेश हा स्ट्राईक रोटेशनच्या बाबतीत एक अतिशय चांगला खेळाडू आहे. गरज वेळी तो मोठे फटके देखील खेळू शकतो किंवा खेळतो. तर स्ट्राईक रोटेट करणं हा क्रिकेटमधील एक महत्वाचा मूलभूत मंत्र आहे. त्याचप्रमाणे वेलरेंट पुढचा चेंडू यावेळेला मात्र दिल स्कूप खेळण्याचा प्रयत्न. बोनी स्वतः धावतोय, मात्र 2 धावा पूर्ण करतात. तिसरी धाव होते किंवा काय? यस नो. मात्र 2 धावांवर समाधान मानतात ते अष्टविनायक नायगावचे खेळाडू. या 2 धावसंख्येने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 4 या धावसंख्येवर. पण विशाल एक गोष्ट इथे तू पाहिली असेल ते म्हणजे बघा बऱ्याच ठिकाणी आपला रिस्ट्रिक्टेड झोन आहे, मात्र तरी देखील धावा अडवण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते प्रामाणिकपणे होत आहेत. लक्षात घ्या, याला म्हणतात क्रिकेट. भले किती रिस्ट्रिक्टेड झोन असले तरी देखील आम्हाला धावा अडवायच्यात, आमच्या संघासाठी आम्हाला प्रयत्न करायचे आहेत. बोनीचा प्रयत्न अतिशय रास्त होता, मात्र तरी देखील या 2 धावा झाल्या त्या ओव्हर थ्रोईंगमुळे. बॅक टू राऊत. यस संकेत होतात. धावा अडवण्याचा प्रयत्न जर राईचं मैदान बघितलं तर दिवसा त्याचे चित्र काही वेगळं असतं फलंदाजी बाबतीत, तर रात्री काही चित्र आपल्याला कालच्या दिवसात वेगळं दिसलं म्हणून बोनीचा हा प्रयत्न होता. बघूया त्याचप्रमाणे वेलरेन पुन्हा एकदा योग्यसाठी यावेळेला एक अतिशय चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू बॅटच्या पट्ट्यात काही येत नाहीये. 1 धाव पूर्ण होत आहे. या एका धावसंख्येने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 5 या धावसंख्येवर. या संख्येत आता जर बोनीबद्दल म्हणायचं झालं तर एक अतिशय चांगला क्रिकेटर आणि त्याहून चांगला एक विकेट किपर आहे. तो आपल्या संघासाठी निश्चितच जीवाचं रान करत असतो असं म्हटलं तरी काही एक अवघड राहणार नाहीये, कारण की एक धाव ही त्याच्यासाठी किती महत्वाची आहे किंवा आपल्या संघाच्यासाठी किती महत्वाची आहे याचं महत्व त्याला आहे. म्हणून तो एक अतिशय चांगला क्षेत्ररक्षणाच्या द्वारे 10 ते 15 धावा निश्चितच अडवत असतो. नक्कीच. मात्र इथे कॉन्टेस्ट बघावं लागेल ते म्हणजे सतीश विरुद्ध व्हॅलेरिन याचा. दोन्ही अतिशय क्लास खेळाडू एकमेकाविरुद्ध बऱ्याच वेळा कुरघोडी करताना दिसतात. यावेळेला बघायचं आहे त्यांचं बॅटल कसं दिसतोय. याला वर पिच केला, चेंडू ऑन साईडला टर्न केलाय. लेट्स सी किती धाव मिळतील. 1 धाव कंप्लीट होतोय, दुसरी धाव मिळणार नाहीये. नवीन नावाचा एक अतिशय क्षेत्ररक्षक तिथे उभा आहे. 1च धाव मिळतोय. सतीशने गेल्या चेंडू मिडल केला, ही गोष्ट चांगली म्हणावी लागेल, कारण ज्या वेळेला सतीशनं पहिल्या षटकामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली त्या वेळेला अष्टविनायक नायगाव संघाचे जे विजयाचे पर्सेंटेज आहेत ते वाढले. मी बऱ्याच सामन्यात मागच्या काही वर्षात सतीशला बघितलंय आणि सतीश ज्या वेळेला शूट झालाय त्या वेळेला अष्टविनायक संघ विजय होताना आम्ही पाहिलाय. त्यामुळे निश्चितच त्याचं मैदानात असणं नायगाव संघाच्या दृष्टीने महत्वाचं असेल. याला योगेश क्रॉस करायला गेला. हा चेंडू बराच वर पिच केला होता, मात्र चेंडू का इष्टांवर गेला नाही हा वेलरिनचा देखील प्रश्न आहे. हा चेंडू इथे निर्धाव जातोय, त्यामुळे धावसंख्येत काही भर नाहीये. धावसंख्या थांबली ती फक्त 6 वर. पहिले षटक मार्गस्थ आहे. आता झालेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी अष्टविनायक नायगाव वर्सेस उत्तन बॉईज उत्तर आजच्या दिवसातला पहिला सामना. दुसरा दिवस सुरू आहे या एकूणच मालिकेचा. एक अफलातून मालिका. सुवर्ण महोत्सवी चषक. जेम्स बॉन्ड क्रिकेटला 50 वर्ष पूर्ण झाली. बघता कळलंच नाही. यावेळेला जर बघितला हलक्यात आणि चेंडूला पुश केला. दुसऱ्या डावीसाठी कदाचित प्रयत्न असेल. कॉल दिलाय का चुकीच्या एंडला थ्रो गेलाय. नवीन मार्फत चूक होते आणि या 2 धावा पूर्ण झाल्यात, मात्र कॉन्फिडंट नव्हतं, कॉलिंग व्यवस्थित नव्हतं, थोडंसं जास्त रिक्स घेतली आणि ते फलंदाज बाद नाही. या 2 धावा संघाची धावसंख्या पुढे सरकते, ती 8 वर जाऊन पोहोचली आहे. पिक्चर ओके. पहिलं षटक अतिशय चांगल्या पद्धतीने इथे संपताना दिसतोय. गडी मात्र बाद नाहीये. धावसंख्या 8 केली, हीच नक्कीच चांगली सरासरी म्हणावी लागेल, कारण हा सामना 5 षटकांचा आहे. मी अशी म्हटलं की 50 वर्ष बघता निघून गेलेत आणि निश्चितच मनापासून कौतुक जिम बॉन्ड क्रिकेट क्लब सह. मात्र टेनिस क्रिकेट विश्व
जर म्हटलं तर कितीतरी लिजंड क्रिकेटपटू आपण पाहत आलोय आणि त्यातलंच एक मोठं नाव आज जर बघितलं तर मुंबई टेनिस क्रिकेटची एक मोठी संघटना आहे आणि त्याचेच अध्यक्ष सन्माननीय उमेश मांजरेकर इथे आम्हाला दिसत आहेत आणि त्यांना विनंती करीन की आमच्या व्यासपीठावर येऊन त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. टेनिस क्रिकेट विश्वातील एक मोठं नाव उमेश मांजरेकर सरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. जेम्स बॉन्ड क्रिकेट क्लबच्या वतीने ही विनंती आम्ही करतो. टाइम स्ट्रोक झेल होणार नाहीये. नमस्कार मध्ये चेंडू एकदा पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल दिलाय, थ्रोइंग खराब होत आहे, 2 धावा कंप्लीट. योगेशने चॅलेंज दिलं होतं तिथे की येस असेल तुझ्यामध्ये हिंमत तर नक्कीच चेंडू ओढून दाखव. मात्र हा फटका जर बघितला तर बॅटचा भरपूर वर लागला होता. कदाचित त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंड थोडासा उशीर झाला हा फटका खेळताना, कारण इथे ग्लेनच्या पीसनं तिथे बीट केलं सतीशला. एरवी हा स्ट्रोक एक अतिशय हँडसम स्ट्रोक तुम्ही बघू शकला असता, मात्र थोडासा उशीर तो खेळण्यासाठी झालाय. तुझा चेंडू पुन्हा एकदा जर बघितला टॅप केलंय, इथे मात्र बॅट बघतोय तुटलेली दिसतंय. गाड 2 तुकडे होत आहेत बॅटचे. लगेच बॅट घेऊन जा प्लीज मोहित. बरीच जुनी झाली होती ती आणि सतीशने खेळून त्या बॅटला भरपूर जुनी केलं होतं. आणि आज त्यांनी सांगितलं की कदाचित आमच्या या मैदानालाच वाटलं असेल की सतीश तू बॅट चेंज करायला पाहिजे, म्हणून ही वेळ आली. कदाचित ती येस लकी बॅट असेल, नो डाऊट. नितीशने अतिशय चांगलं सांगितलं की ती लकी बॅट असेल आणि मागच्या 12 वर्षापासून ती वापरत होता. आता एक तर पूर्ण झाल्यानंतर ती तपश्चर्या बंद व्हायलाच पाहिजे. एनिवे मात्र अशा घटना बऱ्याच बघितल्या. मात्र काय जो उल्लेख केला होता, एकानं अशीच बॅट तोडली, तो व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला होता. भरपूर वाईट कामगिरी होती ती, फ्रस्ट्रेशन होतं ते. मात्र अशा प्रकारचं क्रिकेट कोणीही खेळू नये हीच मी योगेश यावेळा समोर जाईल. ग्लेन बने मीरा भाईंदरच्या टेनिस क्रिकेट विश्वातील अफलातून अष्टपैलू खेळाडू. फुलपीच डिलिव्हरी, वॉट अ गुड डिलिव्हरी. इथे मात्र इथे नेम नाही आहे. अंडरआर्म क्रिकेट बोनी जास्त खेळतो, मात्र इथे आपण बघतो बोनीचा नेम लागलेला नाहीये. आरामात तो चालत सुद्धा बाद करू शकला असता इथे, मात्र एक धाव इथे पूर्ण होते. भरपूर लक आहे, कारण बऱ्याच गोष्टीत तुमचं लक हे कार्यरत असतं आणि ते लक नक्कीच अष्टविनायक नायगाव संघाच्या दृष्टीने दिसत आहे. कारण एक सोपी संधी आली होती, मात्र ती दबडलेली आहे, ती म्हणजे बोनीना. अजूनही एकही गडी बाद नाही. संघाची धावसंख्या 12 झालेली आहे. पार्टनरशिप फुलताना दिसते. 5 षटकांचा सामना आहे. आयवा ती मध्ये मुलं बघ ना. ओ दॅट्स अ लवली शॉट. अफलातून फटका आहे, मात्र मित्रा फक्त 2 धावा. हा फटका जर बघितला तर बरेच असे फटके असतात ते बनवले जातात. हा फटका बनवला होता, लक्षात घ्या, कारण आउटसाइड द ऑप्शन हलकीशी डिलिव्हरी होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शफल करून चेंडू डीप फाईन लेगला टोलवणं, म्हणजे हा फटका टोटली बनवावा लागतो. आणि अशा रीतीने सतीशनं अतिशय चांगलं टाइम केलं. मात्र आमचं मैदान आखूड असल्यामुळे फक्त आपण बघतोय यावर 2च धावांचा मार दिसतोय. या 2 धावांची संघाची धावसंख्या 14 वर जाऊन पोहोचलाय. सतीश ग्रूम होताना दिसतोय. मगाशी त्याची बॅट तुटली, मात्र यावेळेला तो चांगल्या रीतीने मिडल करायला सज्ज झालाय. नेक्स्ट टाइम स्ट्रोक. यावेळेला झेल होईल का? नवीन येतोय झेल काली आणि कोणतीही चूक होत नाहीये. सतीशचा चेंडू जर बघितलाय बॅटच्या भरपूर वर लागतोय आणि अशा रीतीने पहिला झटका मगाशी सतीश वाचला, मात्र यावेळेला तो वाचणार नाहीये. पहिला झटका ऐकूया एशिया डिजिटल साऊंड. hello.
थँक्यू. अफलातून गाणं वाजवलं ईशा डिजिटल साऊंड ठेवून मात्र यांनी आणि निश्चितच त्यांचं कौतुक, कारण हे जिंकण्याचे क्षण आहेत राई गावासाठी, जिम्स बॉन्ड क्रिकेट साठी. आणि ज्याप्रमाणे नागराज मंडळीनं या एकूणच सिनेमाच्या स्टार्टमध्ये जे कॉमेंट्रीनं सुरुवात केली होती, त्यामुळे निश्चितच मागची 50 वर्ष रायगावनं फक्त क्रिकेटपटू दिले नाहीत, तर रायगावनं क्रिकेटमध्ये भरीव कामगिरी करणारे देखील बरेच अशी लोक दिलीत. यांना खास खास सलाम असेल. मिलिंद नॉन स्ट्राईक केनला एवढा हलक्या चेंडूला प्लेस केला, एवढा गट शॉट बॅट इज एकदा पूर्ण होते. दुसरा कधी कॉल दिलाय, मात्र इथे वडा गट थ्रो, काही एक गरज नव्हती. पुन्हा एकदा नवीन कार्यरत आहे, अतिशय चांगला थ्रो, आणखीन एक धक्का, बॅक टू बॅक विकेट्स. वेल डन उत्तम बॉयज. डीजे आमतो ओके योगेश बाद होतोय. असं मी बऱ्याच वेळेला बघितलंय, ज्यावेळेला पार्टनरशिप क्रिएट झालेली असते त्यानंतर एखादा फलंदाज बाद झाला आणि लगेच त्याचा पार्टनर देखील बाद होतोय. ही नियती आहे, लक्षात घ्या. या नियतीला तुम्ही नाकारू शकणार नाहीये आणि तीच गोष्ट इथे घडली आहे. लागायला 2 धक्के बसतायत फक्त 1 धावाच्या अंतराने. 15 धावा 2 गडी बाद. थ्रो अप्रतिम होता, रिप्ले मध्ये आम्ही पाहतोय आणि सरळ तो बोनीच्या हातांमध्ये होता आणि बोनी यावेळेला कोणतीच चूक करणार नव्हता. आघाडीची जोडी तंबूत परतली आहे, त्यामुळे निश्चितच अष्टविनायक नायगाव संघाला आता पुन्हा एकदा पार्टनरशिपचा शोध करावा लागेल. ती पार्टनरशिप इथे नवीन आलेला फलंदाज अक्षय आणि एकूणच मिलिंद करणार का, ही वाट पाहावी लागेल. हा सामना 5 षटकांचा प्रेक्षकांच्या माहितीसाठी. काल आपण बघितलं चित्त थरारक सामने, कारण मैदानाने काय क्रिकेट बघितलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वन साइड पॅकर वर्तकनगर ठाणे या संघानं जो काही क्रिकेटचा खेळ दाखवला ते निव्वळ आणि निव्वळ क्रिकेटचं उदाहरण होतं. क्रिकेट कसं खेळावं याचं एक अतिशय चांगलं प्रात्यक्षिक होतं आणि जे प्रेक्षक आम्हाला काल इथे लाभले होते ते निव्वळ सुदैवी म्हणावे लागतील की त्यांनी एक क्लास क्रिकेट या मैदानावर पाहिलंय. आमच्या तमाम आजी माजी खेळाडूंना मी विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. जेम्स बॉन्ड राई क्रिकेट या राईच्या क्रिकेटला ज्यांनी भरभरून प्रेम दिलं तर सर्वांना विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हा. सुधाकर काका प्लीज. राईचा तो पहिला संघ 1968चा. काकांचा एक अतिशय अफलातून फोटो आहे, तसेच आहेत 50 वर्षापूर्वी. ओ मिस्टर स्ट्रोक मात्र टॉपेज आहे. कॅच काय घडलंय, मात्र इथे जर बघितलं तर निश्चितच जबरदस्त प्रयत्न झाला. अफलातून मात्र आमचे प्रेक्षक आहेत तिथे. वॉट अ फिल्डिंग बाय ग्लेन बर्न. सानी फुलतो इथे सुद्धा कर्णधार गोलंदाजी मार्कवर. पहिल्या चेंडूवर जबरदस्त ऍक्शन बघायला मिळते. हा चेंडू जर बघितला तर ओपीच डिलिव्हरी होती, एक टॉपेज लागली. चेंडू सरळ ऑर्थोडॉक्स लाईनच्या डोक्यावरून जात होता. ग्लेननं 110% प्रयत्न केले आणि हा षटकार अडवलाय. जेलसाठी त्यांनी प्रयत्न केला पण नंतर त्याला रिलीज करावा लागला चेंडू. अशा भरपूर घटना जेम्स क्रिकेटच्या बाबतीत देखील आम्ही बघितल्या आणि मला तो क्षण आठवला 2017चा. माझ्या बाजूला बसलेल्या मुलांना एक अफलातून झेल नवघरच्या मैदानावर झेल टिपला होता. नो बॉल घोषित केलाय कारण बिनर होता आणि हा फ्री हिट असेल. आणि आजच्या दिवसातला पहिला नो बॉल आहे. काल जर बघितलं एकही फ्री हिट आम्हाला पाहायला मिळाला नव्हता, मात्र आज जर बघितलं तर पहिल्या सामन्यात हा फ्री हिट बघायला मिळतोय. याला मिस्टर स्ट्रोक हा झेल इथे होईल का, सानिय प्रयत्न सुरू आहेत. मात्र नमस्कार मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव देखील पूर्ण होते. फ्रीडचा फटका होता, मात्र या 2 धावा इथे फलकावर लागतील. धावसंख्या फुलते होती, जाऊन पोचते 20 वर. गडी बाद झाले 2. दर्शनी मालवणी संघ देखील उपस्थित होताना दिसतोय. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. कारण त्याला विनंती करतोय की आमच्या लगेच आयोजकांशी संपर्क साधा. प्रत्येक सामना आपल्या 5 षटकांचा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपली तयारी झाली पाहिजे. आपली प्लेअर लिस्ट आमच्याकडे लवकर आली पाहिजे, यासाठी तुम्ही लवकर आमच्या आयोजकांना भेटा. यावेळेला पुन्हा एकदा एक वेगळा फटका, मात्र अप्रतिम क्षेत्ररक्षण. नवीन आपला वाढत हो ऍब्सोल्यूट ब्युटी नवीन दाखवलाय की त्या क्षेत्रात तुम्हाला भरपूर प्रयत्न करावे लागतील. माझ्या डोक्याच्या वरून तुम्हाला षटकार खेचावे लागतील तरच धावा मिळतील.
अफलातून क्षेत्ररक्षण आणि निश्चितच आजचा दिवस देखील एक अतिशय चांगला दर्जेदार क्रिकेट आपल्याला बघायला मिळेल हीच अपेक्षा आहे. कालचा दिवस नो डाऊट अफलातून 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 होता. मला आता प्रामाणिकपणे असं सांगायला वाटतंय, कारण मागच्या वर्षापासून आपण जर बघितलं तर नाईट क्रिकेट आपण स्पर्धा बघतोय आणि नाईट क्रिकेटच्या स्पर्धामध्ये मास्टरच्या असो किंवा या आपण बघतोय आजी क्रिकेटमधील असो, सामने रंगतायत. कमी लो स्कोरिंग सामने मात्र ते सामने रंगतायत आणि आम्हाला काय हवंय, आमच्या प्रेक्षकांना काय हवंय तर याच गोष्टीची गरज आहे. यावेळेला हा स्ट्रोक तितकासा योग्य म्हणता येणार नाही. ओ चांगला प्रयत्न, मात्र ऍट द एंड हा झेल सुटतो. मात्र इथे 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. तक्षण स्ट्रोक पूर्ण केला होता, 2 धावा पूर्ण होत आहेत. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकते, ती जाऊन पोहोचते 23 या धावसंख्येवर. निश्चितच संकेत दादा, जर हा सामना कोणत्याही संघावर वर्चस्व करायचं असेल तर तुझे काय मत आहे? जर संध्याकाळचं सत्र आहे, राईचं मैदान आहे, कितपत धावसंख्या योग्य असेल एक सामना टफ फाईट होण्यासाठी? प्रेडिक्शन ऍक्च्युअली करणं सोडून दिलंय, कारण लक्षात घ्या कधी ज्या पद्धतीने कालचे सामने घडले त्यानुसार कधीही काही घडू शकतं. कारण काल देखील आपण पहिला सामना बघितला होता 34 धावा, असं वाटलं होतं मुर्दा संघ लिहिली ती धावसंख्या पूर्ण करेल, मात्र मुर्दा संघाला तिथे बॅकवर्डला जावं लागलं. याचं कारण वन साईड टाकरची ती गोलंदाजी. यावेळेला मात्र थ्रो चांगला येतो, वेट फॉर अंपायर सिग्नल. येस फलंदाज बाद होईल इथे, अक्षय बाद होतोय धावचीच्या रूपानं. इथे थोडस जास्त एक्साइटमेंट दाखवण्याचा प्रयत्न होतोय, फलंदाज बाद. निश्चितच एक अतिशय चांगलं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना, त्याचप्रमाणे त्या क्षेत्ररक्षणावर खरं उतरणं ते देखील खूप महत्वाचं असतं. तर अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे, मुख्यतः नवीन ग्लेन या दोघांमार्फत आतापर्यंत एक अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. स्ट्राईक आलेला फलंदाज नचिकेत बघूया, त्याप्रमाणे एक अतिशय चांगला चेंडू सॅव्हियाचा बॅक टू द संकेत. 3 षटके संपलेल्या धावसंख्येची सरासरीकडे लक्ष घातलं तर 8 धावांची सरासरी ही नक्कीच चांगली सरासरी म्हणता येईल. मात्र येत्या 2 षटकामध्ये ही धावसंख्या 40च्या पार कशी जाईल या गोष्टीकडे प्रामाणिकपणे लक्ष द्यावं लागेल. मगाशी तुम्ही सांगितलं की या एकूणच सामन्यामध्ये आत्ताचे जे सत्र आहे त्या सत्राचा विचार करता किती धावांचा अंदाज व्यक्त करावा लागेल तर नक्कीच 40 धावा या हव्यात. कारण लक्षात घ्या दोन्ही साईडला जर बॅटिंग लाईनअप जर बघितली तर खोलवर बॅटिंग लाईनअप आहे आणि त्याचा जर विचार केला तर निश्चितच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कालचा दिवस आपण बघितलं बरेच लो स्कोरिंग सामने बघितले जेणेकरून ज्या पार्टनरशिप झाल्या नाहीत त्याचा विचार केला तर इथे खरी गरज ही पार्टनरशिपची आहे. त्यामुळे धावा कशा होतात तर धावा विकेटवर उभ्या राहून होतात. त्यामुळे ती काळाची गरज ओळखून एखादा फलंदाज जर उभा राहिला तर निश्चितच 40 धावा जास्त मागात पडू नये. निश्चितच त्याचप्रमाणे मी विनंती करतोय MCC कासरवाडवाले आणि दर्शन 11 मालवणी संघाच्या कर्णधारांना, दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी विनंती करतोय की आपण कॉमेंट्री बॉक्सपाशी यायचं आहे. यानंतरचा सामना आपला आहे तर टी शर्ट्स आणि नाणेफेकीचा कौल येईल. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना आम्ही त्वरित विनंती करतोय, नियमावली समजवायची आहे, त्याचप्रमाणे आपल्या टी शर्ट्स देखील प्रोव्हाइड करायचे आहेत. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतोय की आपण त्वरित कॉमेंट्री बॉक्सपाशी यायचं आहे. मालवणी संघ आणि कासरवाडवली संघ या दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतोय. त्याचप्रमाणे नंबर 2चं षटक घेऊन येत आहेत वैयक्तिक ग्लेन बने. यावेळेला मात्र एक अतिशय चांगला चेंडू, वाईटचा इशारा येतोय पंच अजित म्हात्रे यांच्या मार्फत. एक अवांतर धाव, एका अवांतर धावसंख्येने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 25 या धावसंख्येवर. 3 षटकांच्या समाप्तीनंतर
तर संकेता 25 धावसंख्या 3 षटकांच्या समाप्तीनंतर मला वाटतं 8.33च्या सरासरी संघ पुढे सरसावतोय. एक अतिशय चांगली धावसंख्या म्हटलं तरी काही एक वावगं ठरणार नाही आहे. त्याचप्रमाणे पुढचा चेंडू ग्रीन बनियाचा, यावेळेला मात्र पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू. पंचांच्या दृष्टिकोनातून एक अतिशय चांगल्या चेंडूची समाप्ती होते. मिलिंद स्ट्राईक एंडला आहे. आतापर्यंत ग्रीन बनियाचा एक चेंडू खेळतोय, तो शॉर्ट पिच चेंडू होता, मात्र त्याच्या लक्षात नाही आला. बघूया त्याचप्रमाणे पुढचा चेंडू ग्रीन बने टू मिलिंद. यावेळेला मात्र एक अतिशय चांगला चेंडू कॉट बिहाइंडचा अपील झालं. त्याच्या पहिला मिलिंद हा क्रीज सोडतोय, एक अतिशय चांगली खेळाडू वृत्ती दाखवतोय आणि ग्लेन बने याच्या खात्यात एक अजून विकेट. यस विजय. पुढचा फलंदाज निकेश स्वतः कर्णधार जातोय. बघूया एक महत्वाचा व्यक्ती संघनायक असा आता मैदानात आहे, कशा प्रकारे फलंदाजी करतोय. आतापर्यंत चांगला धावांचा डोंगर उभा करतोय, पण या नंतर कशा प्रकारे फलंदाजी करतोय अष्टविनायक नायगाव संघ ते देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की समोर एक बलाढ्य संघ आहे. त्याचप्रमाणे पुढचा चेंडू ग्लेन बने तू निकेश. यावेळेला मात्र पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, चेंडू अपेक्षापेक्षा जास्त खाली राहतोय. दोन्ही कोणती चुकी करत नाहीये. पुन्हा एकदा डॉट चेंडूची समाप्ती होते. बघूया कशा प्रकारे पुढचा चेंडू हाताळतोय, तो म्हणजे क्लीन बने. यावेळेला मात्र पुन्हा एकदा एक अतिशय चांगला चेंडू, पुन्हा एकदा डॉट चेंडूची समाप्ती होते. एक अतिशय चांगला गोलंदाजी करतोय. यस संकेत दादा, तू ग्लेन बद्दल गोलंदाजी बद्दल काय म्हणशील? नो डाऊट इज वन ऑफ द बेस्ट प्लेअर इन मीरा बाइंडर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जर बघितलं, ज्या वेळेला ग्लेन सारख्या गोलंदाजाला लाईन अँड लेन मिळते त्यावेळेला त्याला खेळणं भरपूर कठीण होऊन बसतं, कारण ग्लेन इथे काय बघा जनरेट करतो पेस, प्रत्येक चेंडू गणी तो आपली प्रगती दाखवतोय. बॉल मात्र इथे मिस्टाईल स्ट्रोक आहे, झेल नक्की होणार. बघायचं काय करतोय, येस हा झेल होतोय, आणखीन एक गडी बाद होतोय, निकेश कुबरीकर बाद होतोय, कर्णधार बाद होतोय, आणखीन एक मोठा झटका. व्हाट अ गुड बॉलिंग बाय ग्लेन बाने. उत्तम बॉईज या सामन्यामध्ये पन्नात येताना. डीजे धन्यवाद. नक्कीच बाद होतो, डिसअपॉइंट करतात. ज्या पद्धतीने खेळ दाखवायला पाहिजे होता त्या पद्धतीने इथे खेळ होत नाही. मात्र इथे मला सरप्राईज आहे विशाल, एक गोष्ट नक्कीच मला सरप्राइझिंग वाटतंय, कारण आज जर बघितलं तर भरपूर बदल इथे बॅटिंग लाईनअप मध्ये केलेत अष्टविनायक नायगाव संघानं. कारण बऱ्याच वेळेला आम्ही प्रशांतला वर येताना बघितलं, मात्र अजूनपर्यंत इथे गडी जर बघितले तर तब्बल 5 गडी बाद झालेले आहेत आणि क्रमांक 7चा खेळाडू आता मैदानात आहे. अजूनपर्यंत प्रशांत सारखा खेळाडू मैदानाच्या आत नाही आहे, त्यामुळे तो प्लेइंग इलेव्हन मध्ये आहे किंवा नाही ही देखील शंका आहे. यावेळेला देखील आता चेंडू बघा कसा खाल्या अप्रतिमरित्या लँड होतोय. अगोदर स्ट्रोक कंप्लीट केला होता, चेंडू नंतर जातोय. व्हाट अ गुड बॉलिंग, फक्त आणि फक्त एक एक्स्ट्रा आणि 2 फलंदाज बाद केले. व्हाट अ गुड बॉलिंग बाय ग्लेन बने. एकदा जोरदार टाळ्या या गोलंदाजीसाठी झाल्या पाहिजेत. डबल एन ग्लेन डबल एन.
आणि बघा आजचा दिवस सुरू झाला, आजचा पहिला सामना देखील सुरू झाला, आमचा लाईव्ह टेलिकास्ट सुरू झाला. आतापर्यंत 195 जण लाईव्ह हा सामना बघतात. काल रात्री मित्रांनो 1 वाजता 357 1 वाजता लाईव्ह होते बघा. म्हणजे अतिशय चांगल्या रीतीने लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऍडव्हर्टाइजमेंट आमच्या स्पर्धेची अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आणि 200चा आकडा आजच्या या पहिल्या सामन्यासाठी पूर्ण झाला आहे. त्यामुळे निश्चितच त्या सर्व लाईव्ह व्ह्युअर्सचे देखील आम्ही मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतोय. अजित मात्रे जरा कॅमेरा समोर आहे बरोबर, जरा लक्ष घाला तिथे इथे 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 हा बघा. ओके, यावेळेला वाईट अंपायर सिग्नल आउटसाइड लेग स्टंप डिलिव्हरी इथे वाईटचा इशारा येतो. अवांतर धावा मिळते. मी विनंती करतोय एमसीसी कासरवाडी संघ आणि दर्शन 11 मालवणी संघ आपल्या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं, आपला टी शर्ट प्रोव्हाइड करायच्यात. लक्षात घ्या सामने हे वेळेवर सुरू झाले पाहिजेत. काही नियम आहेत स्पर्धेचे, आपण नियम तोडू नका प्लीज. मी विनंती करतोय मालवणी आणि कासरवाडी या दोन्ही संघाच्या संघनायकांना. यावेळेला ऑन साईडला खेळायचं होतं. एक्झॅक्टली चेंडू पॅडला चढून गेलाय किंवा काय. येस, अंपायरचा इशारा होता लेग बायचा. अवांतर धाव मिळते. चेंडू हलकासा कट झालेला दिसतोय. व्यवस्थित आम्ही समोर नाही आहोत, मात्र तरी देखील काही गोष्टींचा अंदाज नक्कीच आम्ही बांधू शकतो. एकच ओव्हर पण त्या बाजूला काही काळ असतील, कारण लक्षात घ्या जे ऊन आहे ते सरळ त्यांच्या डोळ्यावर येते, त्यामुळे व्यवस्थित व्ह्यू होत नाहीये. स्ट्रोक झेल होईल का? येस, आणि हा झेल टिपला जातोय. आणखीन एक फलंदाज बाद. अष्टविनायक नायगाव संघ हाराकिरी करतोय. भरपूर गडी त्यांचे बाद झाले. 5 षटकांचा हा सामना आणि या 5 षटकांच्या सामन्यामध्ये आतापर्यंत गडी बाद झाले ते म्हणजे 6. येस, क्रमांक 8 वर खेळण्यासाठी उतरतोय माझा आवडता खेळाडू, मात्र तो टच मध्ये नाहीये, प्रॅक्टिस नाहीये, म्हणून त्याला 8वा क्रमांक निकेशने दिला असं म्हणावं लागेल. प्रशांत आता मैदानावर उतरला. बघायचं तो कशा काय पद्धतीने बॅटिंग करतोय. एरवी मागच्या काही हंगामामध्ये प्रशांतची अतिशय चांगली फलंदाजी आम्ही पाहिलंय. यावेळेला जो काही वेळ त्याच्याकडे आहे तो कसा सार्थकी लावतोय. स्ट्राईक किंगला खेळतोय तो म्हणजे तेजस. यावेळेला मात्र यशरक्षक सुद्धा बीट होत आहेत. एक धाव कंप्लीट होत आहे. दुसऱ्या धाव्यासाठी कॉल दिलाय. थोडासा अकवड आहे आणि या 2 धावा पूर्ण केल्या जातात. 29 वर जाऊन पोहोचले. कॉर्सन आहे गोलंदाजी मार्कवर. शेवटचं षटक आहे. यावेळेला एज लागते आणि इथे फलंदाज बाद. गुड कॅच बाय धोनी. आणखीन एक धक्का. क्रमांक 7 फलंदाज इथे बाद झालेले आहेत. हृदेश गंगेकर न्यू बॅट्समन. हॅलो, थँक्यू. निखिल सागर, निखिल आमच्या समोर बरोबर आहेत. ती बाईक बघ ना, ती जवळ आहे भरपूर, लांब कर ना. ती कोणाची आहे? बाउंड्रीच्या भरपूर जवळ बाईक आहे, ती लांब न्यायला सांग ना प्लीज. काय बोलला? नाव काय बोलला? नाईक काय? संदीप नाईक. आता मी इलेक्ट्रिकचे संदीप नाईक यांना विनंती करतोय की प्लीज इथे संदीप चव्हाण आपल्याला बोलवत आहेत. आपण लवकर व्यासपीठावर येऊन स्थान बनवायचं आहे.
रितेश गंगेकर स्ट्रायकिंगला बघा किती खोलवर बॅटिंग लाईनअप आहे. रितेश गंगेकर सारखा एखादा बऱ्याच वेळा ओपन करणारा खेळाडू आज क्रमांक 9 वर खेळण्यासाठी येतोय. इथे तर ओ माय गॉड हिट विकेट, फर्स्ट हिट विकेट इन दिस टुर्नामेंट रितेश गंगेकरच्या नावावर. भरपूर मागे आले होते खेळायला आणि यष्टा उदयचं केलं. आपल्या यष्टांना काही इजा नाही ना. अष्टविनायक नायगाव संघ भरपूर डिसअपॉइंट कामगिरी म्हणावी लागेल, कारण 3 षटकांमध्ये जवळजवळ 24 धावा होत्या. मात्र शेवटच्या 2 षटकात भरपूर त्यांच्या गडी बाद झालेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धावा ज्या पद्धतीने यायला पाहिजे होत्या धावा तशा काही येत नाही आहेत. बेल्स बेल्स जाणार, बेल्स द्या. विशाल नाईक तुटली का ती बेल्स? थांबा अवेलेबल करतोय, चालू ठेवाल. धावसंख्येकडे लक्ष घातलं. धावा झालेत 29, गडी बाद झालेत 8. हा सामना 5 षटकांचा आहे. मात्र तरी सुद्धा अष्टविनायक नायगाव संघाचे तब्बल 8 गडी बाद करण्यात उत्तन बॉईज संघाला यश आलंय. आज उत्तनचे बरीच नाकवा मंडळी इथे अतिशय चांगल्या पद्धतीने सामना पाहण्यासाठी आले. त्या सर्व नाकवा मंडळींचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. भरपूर क्रिकेटवर प्रेम करणारी मंडळी आहेत आणि त्यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. प्रेक्षकांची संख्या देखील उत्तरोत्तर वाढत जाणार आहे याबद्दल शंका नाही आहे, कारण आज सॅटरडे आहे, विकेंडचा दिवस आहे आणि निश्चितच अतिशय चांगली प्रेक्षकांची संख्या आपल्याला आज रात्रभर दिसेल, कारण अतिशय चांगले संघ आज इथे उपस्थित होत आहेत. यानंतरचा सामना कासारवळवली वर्सेस मालवणी, त्यानंतर पोस्ट मास्टर्स 29 3 वेळा बोललो मी. पोस्ट मात्र बाईंदरपडा वर्सेस जयधारावी राय शिवनेरी, त्यानंतर गावदेव स्पोर्ट्स दहिसर आणि एकविरा नायगाव असे संघ आपल्याला आज या 19 मैदानामध्ये इन ऍक्शन मध्ये दिसणार आहे. थोड्याच वेळात फ्लड लाईव्ह देखील सुरू होताना दिसेल. भूषण पाटील, विनायक डेकोरेटरचे यांना विनंती आहे की त्यांनी तयारीत राहायचंय. धावसंख्या 29, गडी बाद झालेत 8. या इनिंग मधील हा शेवटचा चेंडू असेल. करसान यावेळेला पुन्हा एकदा मागे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. इथे गडी बाद करण्यासाठी बघा शेवटपर्यंत प्रयत्न करतात उत्तमचे खेळाडू. धाव इथे पूर्ण होते, मात्र लेग बाईटचा इशारा होतोय. धावसंख्या 30, गडी बाद 8. पहिलं इनिंग संपलं. अष्टविनायक नायगाव 30 चेंडूमध्ये फक्त 30 धावा जमवू शकला. स्लॉग ओव्हर मध्ये फक्त आणि फक्त आपण बघितल्या त्या 6 धावा जमू शकलाय. त्यामुळे ही नक्कीच थोडीशी कमजोर कामगिरी. गॉडसनचं षटक 1 षटक हाताळलं, 3 धावा दिलेत आणि 3 गडी बाद केलेत. व्हॉट अ गुड बॉलिंग बाय गॉडसन. हे जेवण थोडस एक वेळ देतो तुला मी, तर विनंती आहे चला उत्तम लगेच प्लेस टाइम मध्ये या, डोंट वेस्ट टाइम. आणि अष्टविनायक नायगाव संघाला विनंती करेन की त्यांनी लगेचच मैदानाच्या आतमध्ये जायचं आहे, कारण लक्षात घ्या लवकरात लवकर ही षटकं पूर्ण झाली पाहिजेत. 30 धावा झाले, 35 धावांचं टार्गेट असेल. थोडासा वेळ देतो आम्ही जेवणातला. या ऐकूया एक अतिशय सुंदर गाणं. आवाज अरे विशाल प्रशांत मात्रे इकडे ना बसा दिसतात का.
धन्यवाद धन्यवाद थँक्यू जेवण ए बाळू मला तर माहित बांदस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय जाधव साहेब इथे आले त्यांचं आम्ही स्वागत करतोय जेम्स बॉन्ड क्रिकेट क्लब राईच्या वतीनं. पहिला सामना सुरू आहे अष्टविनायक नायगाव वर्सेस उत्तन बॉयज उत्तन या दोन संघादरम्यानचा. फक्त 30 धावा जमू शकलेत आणि 31 धावांचं लक्ष हे उत्तम संघासमोर आहे. चला उत्तमला विनंती करतोय आघाडीची जोडी आता लवकर मैदानाच्या आतमध्ये जाऊ द्या कारण हा सामना आपल्याला फ्लड लाईट्स विना पूर्ण करायचा आहे. त्यामुळे निश्चितच जे जे सहकार्य आम्हाला अनेक स्तरातून लाभत आहे त्या सर्वांचा आम्ही मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतोय. पहिला सामना सुरू आहे आजच्या दिवसातील अष्टविनायक नायगाव वर्सेस विजयासाठी प्रेक्षकांच्या माहितीसाठी जे प्रेक्षक आत्ताच आलेले आहेत आजच्या दिवसातील पहिला सामना अष्टविनायक नायगाव वर्सेस उत्तन बॉयज उत्तन या दोन संघादरम्यानचा. अतिशय चांगली कामगिरी उत्तन संघाने केली आणि फक्त 30 धावांमध्ये नायगाव संघाला रोखलंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या 8 गडी बाद करण्यात त्यांनी यश मिळालंय. मात्र बरेच लो स्कोरिंग सामने नेहमीच दर्जेदार होतात. इथे नक्कीच अष्टविनायक संघ हा सामना सोडणार नाहीये कारण अतिशय चांगला गोलंदाजांचा संच त्यांच्याकडे आहे. आपण बघतोय क्रमांक 1 चा गोलंदाज रितेश गंगेकर गोलंदाजी मार्कवर येतोय. क्षेत्ररक्षण जर बघितलं अतिशय चांगल्या पद्धतीने सजवलंय. एक डीप थर्डमॅन आहे. त्यानंतर जर बघितलं तर निश्चितच दीपाकडे पॉईंट लावण्यात आलाय जेणेकरून जे बाउंड्री लाईन आहे ती कव्हर अप करण्याचा प्रयत्न आहे. एक्स्ट्रा कव्हरला एक क्षेत्ररक्षक आहे. लॉंग ऑन बाउंड्री आणि लॉंग ऑन बाउंड्रीला एक क्षेत्ररक्षक उभा आहे. त्यानंतर ऑर्थोडॉक्स लॉंग ऑन एक शॉर्ट मिड विकेट एक डीप मिड विकेट आणि डीप स्क्वेअर लेग असं क्षेत्ररक्षण सजवलंय. आणि नक्कीच लो स्कोरिंग सामने या मालिकेत वेगळेपणा आणतात कारण काल अशा 2 इनिंग आपण पाहिल्या त्या 2 इनिंगमध्ये धावसंख्या डिफेंड केली होती आणि त्यामुळे निश्चितच प्रयत्न केले जातील. इथे पहिलाच फटका जर बघितला तर एक टिपिकल नवीन फटका असं ज्याला आपण म्हणू शकतो कारण टप्पा पडल्यानंतर थोडासा चेंडू उसळला होता. अगोदर फ्रंटला आले नंतर बॅकफुटला येऊन चेंडूला फक्त टॅप केलं स्कोलक पंचांच्या बाजूने 1 धावासाठी. अतिशय सावध सुरुवात करण्याचा प्रयत्न असेल तिथे नवीन आणि विनीत एक अतिशय क्लास जोडी मैदानात आहे. डावखुरा फलंदाज आहे जास्त ऍडव्हान्टेज नाही आहे या एकूणच सामन्यामध्ये. मात्र तरी देखील ही धावसंख्या बघता हे 2-2चे फटके जरी विनीत खेळला तरी देखील उपयुक्त ठरू शकेल उत्तम संघासाठी. लेट्स सी काय घडतंय. रितेश गंगेकर विचार करतोय विनीत साठी काय प्लॅन करायचा आहे. आयोजकांना विनंती करेल लक्ष घाला चेंडूकडे. चेंडू दुसरा द्यावा लागेल. जे संघ इथे उपस्थित होतात त्यांना विनंती करतो की लगेच आमच्या आयोजकांचे संपर्क साधा जेणेकरून ज्या टी शर्ट्स आम्ही प्रोव्हाइड करतो सन्माननीय माजी खासदार आपल्या या एकूणच
परिसरातील संजू गणेश नाईक यांच्या मार्फत या टी शर्ट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि ज्या ट्रॉफीज आपण बघतोय ॲडव्होकेट रवी व्यास स्टँडिंग कमिटीचे सभापती ॲडव्होकेट रवी व्यास यांच्या वतीने या ट्रॉफीज देण्यात आलेल्या आहेत. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर, त्यानंतर आपण बघतोय प्रथम तृतीय चषक आपण बघतोय, त्यानंतर एक शिस्तबद्ध संघ म्हणून देखील पारितोषिक आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यासाठी देखील एक पारितोषिक आहे. अनेकविध अशी पारितोषिक असलेली ही स्पर्धा वलंकित ठरते. यावेळेला अतिशय चांगला चेंज ऑफ पेस दाखवला. मगाचा चेंडू जर बघितला तर बॅट्समन स्लॉट मध्ये चेंडू होता. यावेळेला चेंडू जर बघितला गोल्डन स्पॉटवरून चेंडूला बाहेर काढलाय, जेणेकरून विनीत डावकर हा फलंदाज आहे आणि त्याला जर अडकवायचं असेल तर कुठेतरी एक वेगळा प्लॅन करावा लागेल. चेंज ऑफ पेस केलं आणि चेंज ऑफ पेसने बीट केलं इकडे ते म्हणजे विनीतला. व्हॉट अ गुड टॅक्टिक्स. That's a good shot. That's a good shot. It's a adjustment stroke. इथे आपला एक व्हॉलंटियरची गरज आहे आपल्याला तिकडे. लक्ष घाला. जेम्स बॉन्ड क्रिकेट. येस, थँक्यू निलेश आहेत तिथे. आणखीन 2 धावा. मी मशी म्हटलं डावखुरा फलंदाजी जास्त ऍडव्हान्टेज नाही आहे, मात्र हे 2 फटके देखील इथे उत्तम संघांचं काम होणार आहे. रितेश टुबेनीत वेल पेड शेवटच्या क्षणी पाहिलं की चेंडू वर पिच केला, ब्लॉकरमध्ये डिलिव्हरी होती आणि एक अतिशय चांगल्या धूर्त खेळाडूप्रमाणे हा फटका खेळत आणि एक डाव कंप्लीट करतायत. अतिशय चांगला खेळ दाखवत आहेत आणि हीच गोष्ट आज क्रिकेट रसिकांना हवी आहे, कारण खेळ चांगला दिसला पाहिजे. लक्षात घ्या, तुम्ही कुठलेही क्रिकेटपटू असाल, कुठल्याही प्रकारचे कुठल्याही परिसरातील तुम्ही क्रिकेटपटू असाल, मात्र ज्यावेळेला तुम्ही एखाद्या स्पर्धेत जाता त्यावेळेला त्या स्पर्धेचा एक स्पर्धेचं वेळ तिकडचे प्रेक्षक या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यात असल्या पाहिजे की मी तिथे जातोय आणि मी तिथे कोणतीही अशी घटना करणार नाहीये जेणेकरून एकूणच क्रिकेटचं नाव खराब होईल. या गोष्टीकडे ॲज अ क्रिकेटपटू म्हणून तुम्ही प्रामाणिकपणे लक्ष दिलं पाहिजे. रितेश नवीन कोल स्ट्रोक बॅकवर्डला येऊन चेंडूला अति स्टायलिश पद्धतीने चॉप केलंय. अतिशय चांगला फटका डीप स्कोरिंग रिझन मध्ये येतो. एकाच धाव समाधान मानावं लागतंय. आणखीन एक धाव संघाची धावसंख्या 7 वर जाऊन पोहोचले. सरासरी राखायची होती 6च्या रूपाने राखली जाते. 7च्या रूपाने एकही गडी बाद नाहीये. मग आपण बघितलं होतं 3 षटकामध्ये 24 धावा होत्या. अष्टविनायक नायगाव संघाच्या 3 षटकामध्ये 24 धावा होत्या. मात्र आपण इथे बघतोय पहिल्या षटकात बिनबाद 7 धावा केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच अतिशय चांगली सुरुवात उत्तम बॉलचा संघ करतोय. यानंतर सामना प्रेक्षकांच्या माहितीसाठी MCC कासारवडोली वर्सेस दर्शन 11 मालवणी. या दोन्ही संघांना विनंती करतोय की त्यांनी तयारीत राहायचं आहे. आपल्याला टी शर्ट जर भेटले असेल आणि ज्या तुम्हाला लिस्ट दिली प्लेइंग लिस्ट दिलेली ती लवकर आमच्याकडे सुपूर्द करा, जेणेकरून आमचा जो TCP1चा क्रू आहे तो लवकरात लवकर या गोष्टीची तयारी करेल आणि आम्हाला वेळ वाचवायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आत्ताच आपल्याला एक पोलीस निरीक्षकांनी सांगितलं की तुम्ही जास्त वेळ समालोचन करू शकणार नाहीत किंवा जास्त गोंधळ घालू शकणार नाही, कारण परिसरातील नागरिक काही कंप्लेंट्स आहेत त्यांच्या. नवनाथ इथे गोलंदाजी मार्कवर अप्रतिम गोलंदाज. लेट्स सी नवनाथ वर्सेस नवीन. बरोबर तितक्या चांगली पद्धतीने चेंडूला खेळून काय शेवटपर्यंत वाढ बघितली आणि नंतर जर बघितलं आपल्या डाव्या पायाचा योग्य वापर करून चेंडूला फक्त प्लेस केलंय शॉर्ट कव्हरला. 1 धाव मिळते. एका धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकते, 8 वर जाते. पार्टनरशिप मी माझी म्हटलं की पार्टनरशिप भरपूर आवश्यक आहे. धावसंख्या कितीही असो, मग ती 22 असो, 40 असो किंवा 65 असो, पार्टनरशिप मस्ट असते आणि ती पार्टनरशिप इथे दिसताना आपल्याला नवनाथ वर्सेस विनीत असा आता सामना. इथे एका ब्रेक थ्रूची गरज असेल. गुड स्ट्रोक ऍडजस्टमेंट स्ट्रोक ज्याला म्हणता येईल. हा टप्पा पडल्यानंतर चेंडू काही अंश उसळला होता. शेवटपर्यंत विनीतचं नजर व्यवस्थित चेंडूवर होती आणि शेवटच्या क्षणी त्यांनी बघितलं आणि आपले टो वर केलेत आणि टो वर केल्यानंतर त्यांनी बघितलं की जो अंपायर आहे त्या अंपायरच्या बाजूला नक्कीच थोडासा गॅप दिसतोय. 1 धाव त्यांनी पूर्ण केलंय. संघाची धावसंख्या 2 आकडी संख्येवर जाते. 10 धावा, 9 धावा. नवनाथ
वालपॅड बघा बॅकफुटचा वापर किती नवीन वेगळ्या पद्धतीने करतोय, कारण कंट्रोल सगळ्यात महत्वाची गोष्ट जर बघितला तर पदलालित्य याच्यावर अतिशय चांगला कंट्रोल नवीनच्या बॅटिंग मध्ये आम्ही नेहमीच पाहत आलोय. जेव्हापासून तो उत्तम संघांमध्ये कार्यरत आहे तेव्हापासून आपली नंबर 1 ची जागा तो राखून आहे आणि अतिशय स्टायलिश पद्धतीने तिला राखून ठेवलाय. कारण वेळ प्रसंगी फटके खेळायचे असल्यास ते देखील कुवत त्याच्यामध्ये नक्कीच आहे. मात्र धावफलक हलका ठेवणं हे प्रामाणिक कार्य तो नेहमीच करत आला आणि म्हणून उत्तर परिसरातील एक क्लास 1 चा खेळाडू म्हणून मी त्याच्याकडे बघतो. नवनाथ वर्सेस विनीत. धावसंख्या 10 वर जाऊन पोहोचलाय, फक्त 20 धावांची गरज. वालपॅड आता मात्र थोडासा नक्कीच वेगळेपणा आणावा लागेल आपल्या क्रिकेटमध्ये नायगाव संघाला, कारण धावसंख्या इझिली येत चाललंय. एक तर भांडवल कमी आहे, त्यामुळे असे भांडवल डिफेंड करायचं असेल तर अप टू डेट कामगिरी करावी लागते. खास करून जे क्षेत्ररक्षणाचं जाळं आहे ते थोडंसं विणावं लागेल. मात्र अजूनपर्यंत तसा काही प्रयत्न होताना दिसत नाही. अजूनपर्यंत जर बघितलं तर प्रत्येक क्षेत्ररक्षक सीमारेषेला खेटून उभा आहे, त्यामुळे काहीतरी वेगळं करावं लागेल. मात्र ते प्लॅन अजूनपर्यंत नाही आहे. लेट्स सी नवनाथ काय करतोय, दुसऱ्या बाजूला नवीनच्या डोक्यात काय कल्पना चालल्यात. इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला आहे, इथे संधी होती. मात्र चेंडू जर बघितला थोडासा पेस जास्त जनरेट केला यावेळेला नवनाथनं आणि त्या पेसने जर बीट केलं ते म्हणजे नवीनला, त्यामुळे चेंडू निर्धार जातोय. धावसंख्या 11 वर थांबलाय. 11 चेंडूत आतापर्यंत 11 धावा आलेत. प्रत्येक चेंडूवर 1 धाव असं गणित आहे. 31 धावा या विजयासाठी आहेत. वालपॅड आता मात्र शांतपणे उभे राहिलेत आणि शेवटच्या चेंडूला कव्हर पॉइंटला ढकलून दिलाय. एकाच धाव समाधान मानावं लागेल. धावसंख्या 12, षटकसंख्या 2, धावसंख्या 12, गडीबाद 1 अतिशय आरामात कामगिरी सुरू आहे. त्यामुळे पुढच्या सामन्याला मी लगेच कॉल देईल. टॉस साइड या दोन्ही कर्णधारांना विनंती करतोय की त्यांनी टॉस साइड या. एमसीसी कासार रडवली आणि दर्शन 11 मालवणी. कॅप्टन प्लीज कम हिअर फॉर द टॉस. अजून ट्रॅफिक मध्ये अटक असं आहे का? आपल्याला इथे ऍडजस्ट करायचा आहे टाइम इकडे. आता दोन्ही कॅप्टनचे सन्मान चिन्ह द्यायला बोलवायचं आहे. त्याच्यानंतर त्या कॅप्टनला त्या टीमचं फोटो सेशन असं करून 15 मिनिटं ऍडजस्ट करायचं. हवा नाही घेतात. पेनल्टी लावायची. 5 रनाची पेनल्टी लावा. 3 रनाची ते लावायला पाहिजे. काय होतं ते किती वाजता निघाले? आतापर्यंत 12 धावा झाल्यात. शेवटच्या 18 चेंडू आणि 19 धावांची अजूनही गरज आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे 10 गडी अजूनपर्यंत सुखरूप आहेत ते म्हणजे उत्तन बॉईज संघाचे. हा सामना अतिशय शांतपणे पुढे सरकताना दिसतोय. लाईम लाईट झालंय. थोड्याच वेळात जे फ्लड लाईट्स आहेत ते देखील सुरू होतील. कृत्रिम प्रकाश सुरू होईल आणि निश्चितच ती एक वेगळी सांजवेळ असेल. कारण आज जर बघितला 22 डिसेंबरचा दिवस 6:08 आज सूर्यास्त होता. दिवस कमी रात्र मोठी. वॉरगडच्या डायरेक्ट फक्त 2 धावा. जेवढी एनर्जी तिकडे लावलंय ती नक्कीच वेस्ट झालंय. मात्र या 2 धावा मिळतात. शेवटचे 17 चेंडू आणि 17 धावांची गरज. रितेश गंगेकर च नवीन यावेळा जर बघितला तर चेंडू जातोय या 2 धावासाठी. थँक्यू. बॅटनी धावसंख्या येथे. आमच्या व्हॉलंटियर्सने विनंती करतोय जरा प्लीज त्या बाजूला कुणीही नाहीये. बरेच कमी व्हॉलंटियर्स आज मला दिसत आहेत. असं का? टाइम स्ट्रोक काय बघायचंय. किती धावा? एकाच धाव समाधान मानावं लागेल. आणखीन 1 धाव मिळतोय. संघाची धावसंख्या 17 वर जाऊन पोहोचली आहे. सुवर्ण महोत्सवी चषक
दॅट्स अ गुड शॉट, दॅट्स अ गुड शॉट. मात्र 2 धावा. काय जोर लावला या 2 धावांसाठी. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकते, ती जाऊन पोहोचते 19 वर. अजून 11 धावां, 12 धावांची अजूनही गरज आहे. यावेळा आणखी एक धाव मिळेल तर दर्शन इलेव्हन मालवणी संघ हा उपस्थित झालेला आहे आणि त्यांचे कर्णधार इथे देखील आले आहेत. त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. कासारवडे संघ थोड्याच वेळा तिथे उपस्थित होणार आहे. थोडस ट्रॅफिकिंगमुळे निश्चितच त्रास होतोय. रितेश पुढचा चेंडू, नवीन जाडी, मिस टाइम स्ट्रोक आहे का किंवा हा मोठा षटकार आहे. येस येस येस, इट्स अ बिग हिट फ्रॉम नवीन. व्हाट अ गुड शॉट दॅट इज. जिजू आजच्या दिवसातला पहिला षटकार. धावसंख्या 26, 5 to win. वाह, थँक्यू डीजे. खास फरमाईश होती वाटतं उत्तम संघाच्या वतीने. थँक्यू जयवंत, अतिशय चांगलं गाणं वाजवलंच. आणि नक्कीच फक्त 5 धावांची गरज आहे. शेवटचे 12 चेंडू आणि 5 धावांची गरज उत्तम संघाला. यावेळेला थोडासा जास्त जोरकस टॅप करण्याचा प्रयत्न होता. विनीतचा चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही. चेंडू निर्धाव. शेवटचे 11 चेंडू आणि 5 धावा. काल शेवटचा सामना फक्त 4 धावांची गरज होती. यावेळेला मात्र आरामात क्रिकेट काय असतं त्याचं उदाहरण. 1 धाव कम्प्लीट होते. 4 to win. 4 धावांची अजूनही गरज आहे. मात्र अष्टविनायक नायगाव संघाने नक्कीच डिसअपॉइंट केलंय. खास करून मी माझी म्हटलं की ज्या पद्धतीने त्यांनी बदल केले एकूणच बॅटिंग लाईनअप मध्ये, ते बदल मी समजू शकलो नाही. कदाचित आताची हा हंगाम सुरू झाला आहे त्यामुळे बरेच जण विना अभावी विना प्रॅक्टिस अभावी खेळत असतील. आणि असं असताना काही अंशी जे क्रमांकात बदल झाले त्याचा नक्कीच तोटा इथे अष्टविनायक नायगाव संघाला झालेला दिसतोय. एरवी नक्कीच बाईचा विचार होतो. थँक्यू अंपायर. एरवी अष्टविनायक नायगाव संघ दमदार कामगिरी करत असतो. मात्र हा हंगाम आताशी सुरू झाला आम्ही समजू शकतो, कारण आमचे कोळी बांधव बऱ्याच वेळेला व्यस्त असतात. प्रॅक्टिस अभावी लगेच स्पर्धांमध्ये उतरणं कठीण असतं. यावेळेला डिफाईन लेग रिजन मध्ये हा चेंडू टोलवलाय. चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. जास्त धाव मिळणार नाहीयेत. एकच धाव समाधान. धावसंख्या झाली ती म्हणजे 29. 2 धावांची गरज आहे. 8 चेंडू आणि 2 धावा. यानंतरचा सामना थोडा वेळ लागेल. 10 मिनिटं जातील, कारण एक संघ अजूनही उपस्थित व्हायचा बाकी आहे. वाईटचा इशारा. इक्वल अप होत आहे. धावसंख्या 30 झाली आहे. 1 to win. हे 4थं षटक मैदानात सुरू आहे आणि उत्तम संघ दमदार कामगिरी करतोय. यावेळेला मात्र जर बघितलं तर एक धाव पूर्ण होते. लेगबायचा इशारा होते. सामना इथे संपतोय. उत्तम संघ अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. मात्र नक्कीच थोडासा डिसअपॉइंट आहोत आम्ही अष्टविनायक नायगाव संघाच्या कामगिरीवर. एनिवे मात्र त्यांना पुढील हंगामासाठी आम्ही हार्दिक शुभेच्छा देतोय. मात्र दोन्ही कर्णधारांना मी विनंती करीन की त्यांनी लगेच आमच्या स्टेज पासून यायचं आहे. उत्तन आणि अष्टविनायक नायगाव. उत्तम संघाने हा सामना 10 गडी राखून जिंकला. What a good play.
मांडरे थोडासा आवाज कमी ठेव, चालू ठेव म्युझिक, मित्र आवाज कमी ठेव थोडा. चला निकेशला विनंती करतोय आपलं सन्मान चिन्ह घ्यायला प्लीज वर ये. प्रत्येक संघासाठी आम्ही इथे सन्मान करतोय आणि या अष्टविनायक नायगाव संघ आमच्या स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल आमच्या या 50 वर्षांची एक भेट म्हणून मी विनंती करतो राजू पंडित यांना विनंती करतो की त्यांच्या शुभेच्छा सन्मान चिन्ह निकेशला अष्टविनायक नायगाव संघाचे कर्णधार थँक्यू निकेश आमच्या स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल. थँक्यू अष्टविनायक नायगाव. दर्शन इलेव्हन मालवणी पिचवर करू नका, आपल्याकडे एक सबस्टिट्यूट पिच आहे, इकडे येऊ शकता तुम्ही. चला उत्तम संघ कॅप्टन सॅम्युअल फुलतो आणि प्लीज वर यायचं आहे. आणि सामनावीर, या सामन्यातील सामनावीर कोण? नो डाऊट ओनली वन चॉईस ग्लेन बार्नर. 2 षटक फक्त 8 धावा आणि 3 गडी ज्याने बाद केले होते तो व्ह्युअर चॉईस आहे ग्लेन बार्नर. सॅम्युअल लवकर ये. गेम मनासाठी जोरदार टाळ्या. आपल्या पण कामगिरी सामनावीर गुणेश मात्रे यांच्या शुभाशय पार्टी देण्यात येईल. वेल अगेन. सन्मान चिन्ह हे प्रकाशला विनंती करतो की सॅम्युअलचा सन्मान करायचा आहे. वेल उत्तम आणि पुढील सामन्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आहेत. माझ्या कुठेही जास्त दूर जाऊ नका. थोड्याच वेळात आम्ही पुढच्या सामन्याला सुरुवात करणार आहोत. मात्र एक संघ कासारवल्लीचा संघ थोडासा ट्रॅफिक मध्ये अडकला आहे. थोड्याच वेळात तो इथे येईल आणि आम्ही सामन्याला सुरुवात करतोय. तोपर्यंत घेऊया बीजे ब्रेक.